बारिश का मौसम है और सुबह सुबह मन बना लिया कि हाँ आज तो भाई काम धंधा बंद, आज निकलना है, आज अपने को पिकनिक पे निकलना है। बारिश का मौसम है तो सब लोगों ने तय किया चलो निकले। एक कोई गांव है, गांव के अंदर एक गाव आहे, गावाच्या आतमध्ये संविधान गाव आतमध्ये गाव आहे, त्या गावाच्या आतमध्ये धबधबा आहे हां, तर धबधबा पण आहे, गावाचा माहोल आहे, पावसाचा माहोल आहे, तर चला एन्जॉय करू। पावसाचा माहोल आहे हां, आम्ही निघालो फिरायला। तोच ग्रुपमध्ये फिरण्यात वेगळीच मजा। पाऊस आहे, मी बघतोय की जास्त मस्त पाऊस, मुसळधार पाऊस आला पाहिजे, मुसळधार पाऊस आला पाहिजे आणि पावसामध्ये ओलं हो। तर चला एंजॉय करू। भैया वो भाई ने बहुत नई गाड़ी ली है हाँ बढ़िया आले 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 सगळे गाडी पण यायला पाहिजे, नवीन गाडी आहे। पावसामधली ट्रिप मजा आली। चला चला चला। गाडी चालवायची वेगळीच मजा पावसाळ्यात, कारण चारी बाजू हिरवळ असतं आणि मधातला रस्ता पण सुनसान, ट्रॅफिक तेवढं कमी असतं पावसामुळे। आणि आजचा काय दिवस असा होता की सकाळपासून पावसाचा माहोल आणि हे आमचं ठरलं आहे वेळेवर हां। आणि चला फोन आला सकाळी 8 वाजता, यांचा मनीषाचा फोन आला आणि बस 8 वाजता 9 वाजता फोन आला आणि अवघ्या 1 तासात आम्ही तयारी केली, काय पूर्वतयारी नाही, निघालो। चला
असल में हम मुक्ताई के लिए आए थे, लेकिन इतनी भीड़ थी, इतने कम से कम 2 किलोमीटर दूर तक गाड़ी खड़ी करो और वहाँ से पैदल, और मुश्किल था। वहाँ से वापस आए। अब देखते हैं। तो यही अभी सामने क्या नवखडा आहे, समोर एक नवखडा म्हणून गाव आहे, नदीचं प्रवाह आहे, त्याच्यात नदी आहे। आता चला पण तिथे जाऊ। पण ठीक आहे। तर हा जो सफर होता रस्त्यानं जाताना, दोन्ही बाजूने हिरवळ, पाऊस येऊन राहिला, मुसळधार पाऊस, मधामधात पाऊस, अरे मस्त वाटला। आणि हा जो सफर होता हा पण चांगला होता, मस्त। आणि असा पावसाळ्यातच मिळतो, पाऊसच्या दोन्ही बाजूला पाऊस आहे ना। हे बघा आम्ही एका जागेत थांबलेला आहे। चला होते तिथे जाळी बांधून ठेवली होती। असं जाता जाता काय पाण्याचं पाट दिसलं आणि इच्छा झाली। आता उतरायची इच्छा आहे, पण विचार कोणाला उतरायचं का नाही उतरायचं, पण बघायलाच पण चांगलं वाटतं। बघायला पण चांगलं वाटतं है ना। इथे हे छोटंसं पुलावर बसून असं आहे ना, पावसामध्ये जंगलामध्ये, पावसाळ्यात जंगलामध्ये फिरण्याची वेगळीच मजा। भीती असते हां, सरपटणारे प्राणी, पण चला बरं वाटते। हे छोटंसं पाण्याचं पाट आहे, बघायला आलो। बघा दाखवतो मी तुम्हाला, वाहतं पाणी। अबे क्या कर रहा है? बोला कि बाजूला आलाय तो समोर का रोहन? मग ब्रेड गाडिया किडनी पहले जैसे बाहर सापा है, आम्ही सापा है पहिले पाहतो। ठीक आहे थोडं यार, ठीक आहे आपलं हे बा मारते ए फोन ग्रीनरी, हे वाहतं पाणी, हे छोटंसं पाट जरी दिसलं आता असं वाटतं की उतरायला पाहिजे, मौज घ्यायला पाहिजे हां। आणि मी आता जातो आहे बघा हां। आणि पावसाळ्यात हे सगळं का जिकडे तिकडे हिरवगार वाहतं पाणी। हे बघा छोटंसं पाट आहे, पाट जरी छोटं असलं समोर जाऊन तळ्यात जाऊन भेटतं। हे छोटीशी जी नदी आहे, वाहतं पाणी समोर जाऊन नदीला तळ्यात जाऊन भेटतं। समोर असं वाटते बघा, हे आकाश टेकलेलं आहे, आकाश जमिनीला टेकलेलं आहे। पाण्यात बघा कसे बसले आहेत, मौज मस्ती। तिकडे पण खूप सुंदर दिसते। कपडे आणले का? कपडे आणले का? हा मग ओली टावेल आहे का? टावेल नसेल आमच्याकडे टावेल आहे। वाहता पाण्यामध्ये मजा आली। आणि चारही बाजूनी ग्रीनरी, पक्षी आहे, स्वप्न आहे, सगळे आहे तिकडे सगळे।
हे बघा वाहतं पाणी माझी पाण्यात बसायची इच्छा झाली मस्त बघा कसे हां आता मी पण बसणार अरे बढिया बढिया हे हात खोल गेला बढिया बघा पावसात हे नदी नाल्यात अशा बसण्यात माझी बरीच मजा आहे ना हे बघा एवढे एफर्ट घेतले तेव्हा ही एक जागा काढली एवढं शोधावं लागलं नाही येणार आहे ना तुम्ही येणार मच्छी मच्छी मामा कपडे घालून अंधार येईल मी टाकतच होतो मी स्वतःहून टाकत आहो पोझिशन गोखले तू चल दे 3 क्या बात है कपड़े जीबीचे कपडे 3 रुपये जा आई डोक्याखाली हात अंबा बढ़िया बड़ा फोटो आता लाशी पीछे लाशी हाँ सबके सब सो गए देखो पानी में बढ़िया क्या बात है मजा आ गया